मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावरील लोकल सेवा विस्कळीत झाली आहे. गाड्या 25 ते 30 मिनिटांनी उशिरा धावत आहेत. त्यामुळे ऑफिसला जाणाऱ्या नोकरदारांना सकाळी प्रचंड हाल होत आहेत. सांडपाड्यातून 4ची सुटलेली लोकल मानखुर्द येथे थांबवण्यात आलेली होती. तसेच त्यामधून सुटलेली 6-8ची लोकल वाशी खाडी दरम्यान थांबवण्यात आलेली होती. वाशीनंतर एकामागोमाग गाड्याच्या रांगा लागल्या होत्या. वाशी ते मानखुर्दच्या प्रवासासाठी 40 ते 45 मिनिट लागत आहेत. त्यामुळे नोकरदार वर्गाला याचा फटका बसला आहे. तर वाशी ते गोंडी दरम्यान प्रवासासाठी 1 तास लागत आहे. त्यामुळे महाविद्यालयातल्या आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही याचा त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान काल चेंबूर ते रुळाला तडा गेल्याने सकाळी वाहतूक विस्कळीत झाली होती. आज सलग दुसऱ्या दिवशी हार्बर रेल्वेची वाहतूक उशिराने धावत असल्याने प्रवाशांना मात्र तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.